मला फक्त केदारनाथ. हा पण डुंगराला सर सांगा नाही पण झालं. लोक हो. पाय नाही नाही कळत. पाय रिलॅक्स मोकळंच करून टाकलं तुम्ही. हां सगळी मोकळं होऊन राहिलं. मला दिल्ली जागरण मधून जातात. कोणचा पॉईंट दुखते तुमचा हा थोडं खाली, हा त्याच्यातून खाली, हा थोडं वर साईडला. इथं हा हा हो. बरं रिलॅक्स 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 श्वास घ्या 16 रिलॅक्स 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 ओके रिलॅक्स रिलॅक्स ओके रिलॅक्स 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 ओके रिलॅक्स ओके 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 आपण दुखते काय हो. आता हात लागणार. हा हा हो. आता उठल्यानंतर माहीत पडेल तुम्हाला ते का रिलॅक्स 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 काय गोष्ट करता रिलॅक्स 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 ओके तुम्हाला तर रिलॅक्स रिलॅक्स श्वास घ्या 16 रिलॅक्स श्वास घ्या 16 16 रिलॅक्स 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 एकदम कडकड कडकडच होणार झालंय.
तुमचे. आता दूरचे तर 5-6 जागा काय असला तर बरेच 5-6 7 एकदम नाही होतं. एकदम रिलॅक्स. हा. ठीक आहे. रिलॅक्स रिलॅक्स रिलॅक्स. श्वास घ्या. 16. हा. हा हा तोच भाग आहे. असं हो. एक मिनिट. रिलॅक्स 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 रिलॅक्स. श्वास 16. रिलॅक्स रिलॅक्स. श्वास 16. वाटते का नाही? हा आराम आहे त्याच्यात. पण जेव्हा दाबलं की नाही तेव्हा आराम पडते. रिलॅक्स. श्वास घ्या. 16. कधी कधी काय होतं, आपलं श्वास द्वापारीपासून आहे अच्छा. आणि द्वारकापासूनच सुरू झालं. द्वारकापासून. अच्छा. कसं झालं सुरू? द्वारकामध्ये एक कुप्ता नावाची म्हातारी होती. अच्छा. कुप्ता गुप्ता. जिला कुबडी कुबडी म्हणून चिळत लोक कुबडी म्हणून चिळत यायचे. गावातले मुलं मला आहे ना कुबडी कुबडी म्हणून चिळत होते. अच्छा. तर एक दिवस श्रीकृष्ण भगवान फिरता फिरता गावामध्ये हे करून तर ते कुप्ता आजी दिसली. अच्छा. कुप्ता आजी दिसली तर श्रीकृष्ण भगवानच्या तोंडातून मुखातून निघाला की बा सुंदरी तू काय करतो, का पडतो? तर ते म्हणे ते लेकरं तर मला चिडूनच राहिले, पण तू पण राजाचा मुलगा असल्यावर तू पण मला चिडवतो. मी चिडून नाही राहिलो म्हणे, मी सुंदरी म्हटलं ना तुला. सुंदरी म्हटलं. सुंदरी सुंदरी कुठून आले मला कुबल्या माझ्या मागं म्हणे बागासारखं मी फिरायला कुठं आले मला. तर तेव्हा तो म्हणे नाही नाही तू सुंदरी आहेस. तर नंतर पाय ठेवले आणि हुड्डी पकडून सरळ केलं तिला. वा. तेव्हापासून कायरोप्रॅक्टर. अच्छा. हा कायरो फक्त एवढंच आहे की आपल्या देशात चांगले माणसं आहेत जास्तीत जास्त म्हणून आपल्या देशातून बाहेर कंट्रीमध्ये गेला. कॅनडा कंटिन्यू झालं ते विदेशात गेलं जास्त विदेशात करून. गेला. चांगल्या चीजा कोणते राहिले आपल्या इथं? नाही खरंच चांगल्या नाही. चीजा हे आयुर्वेदिक मध्ये येते. हे हो. कपिल पंचकर्म हे चिकित्सामध्ये पण गेलेलं आहे हे पण बाहेर. गेलेलं आता आहे. आता आलं बाहेर ना इथून. खरंच आहे. त्याच्यानंतर कायरोप्रॅक्टर हे आता द्वापारयुगातलं सांगा. आपल्या वेदातलं आहे. हा तर विषय मला माहीतच नव्हता, तुमच्यामुळे माहीत पडला मला आज. तर या गोष्टीचं असं हे आहे. नाही बरोबर आहे. अभय पाटलाचे पेशंट आले ऑपरेशन. सायटिकाचे स्वतः आमच्या मामाला हे मनके जे असतात की नाही हो. हे आतमध्ये इकडे तिकडे गद्दी घसरली म्हणजे हे काय बरोबर. असते हा. सस्पेन्शन आपलं. अच्छा. हे सस्पेन्शन म्हणजे त्याला सपोर्ट करते का, त्या हड्डीला सपोर्ट करते कधी कधी इकडे तिकडे झालं मागे पुढे. हा हे होऊ शकते ना असे सर्व हो, होतात ते सरकतात. तर आपण चालतो माणूस असू. हो. त्याच्यामुळे त्याचा प्रॉब्लेम येतो. सायटिका हा विषय आहे की इथं आहे? सायटिका इथूनच सुरुवात होते. अच्छा. इथून काय होते मग इथून आतमध्ये गेल्यानंतर हिप जॉईंट चालू होते. हा मग हा पूर्ण पकडला जाते खालपर्यंत. हिप जॉईंट म्हटल्यानंतर जे तुमच्या मामाला नस त्रास पायापर्यंत येऊन राहिली मुंगे येऊन राहिले म्हणजे ते बरोबर आहे. सायटिका. अच्छा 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 बरोबर आहे. रक्तसंचारमध्ये जे दिसत आहे लाल नस डावी मांडी बसून ना ते पूर्ण ते वरून कमरेपासून खाली येत आहे ते. हा, ते आहे तो विषय सायटिकाचा. हा. बाबर किती बारीक सूक्ष्म अभ्यास. म्हणणं आहे की माझं दररोजचं नवीन पेशंट आलं पाहिजे की हो ओके नवीन आलं पाहिजे. अगदी बरोबर. गर्दनमध्ये पकडून जे वळलं की नाही एकदम मला ते स्पायनल कॉर्ड काय म्हणतात त्याला पूर्ण ह्याची असते. कोणीच नाही करत ते. हे कोणीच करत नाही. हे रिक्स घेत नाही ना कोणी, काही गळबड झाली तर. पण तुम्ही ते कोणीच नाही करत. एका झटक्यात तुम्ही जे तडतड नसा मोडलाय की नाही. हे फक्त बाहेर कंट्रीचा एकच डॉक्टर आहे तोच करते फक्त हे पोझिशन. अच्छा. कोणीच नाही करत. आणि साईडचे तुम्ही जे मोडलेत ते तर पूर्ण. आणि मला हा त्रास होताच आधीपासून. काय मी व्यायाम पण खूप केलेला आहे, हेवी पण वेट सांगितलं उचललेला नाही आहे. रे, तुम्ही सांगितलं नाही तरी मी ते सर्व जेव्हा चेक करतो केलंच ना ते मोकळं. हो मागून मी तर फक्त घुटण्यासाठीच आलो होतो. तेव्हाच सांगतो मी पण सर्व. तुम्ही जे इथून जो पॉईंट पकडलाय की नाही मानीचा मणक्याजवळचा
आता दुखतही नाही बा. नाही आता नाहीच ना, काहीच नाही आहे, पूर्ण क्लीन आहे. गर्दनमध्ये नाही आहे आणि छातीमध्ये मी नाही का छाती असं करायचो की कितीक मागे करू ते कळकण मोळ्यासाठी, किंवा तो जो अंदर हॉल आहे छातीमध्ये आणि त्या पाठच्या मधात जाम जाम होते. जाम इतकं जाम होऊन जाते, पण ते तुम्ही इतक्या झटक्यात मोकळं गेलं ते पूर्ण रिलॅक्स वाटत आहे, बॉडीला एकदम अलग वाटते. एकदम फ्रेशनेस वाटत आहे. म्हणजे शरीरापासून तर डायरेक्ट आत्मतत्वापर्यंत तो कसं मिलन आहे, कारण की दुःख असलं की नाही माणसाचं मन चित्त त्या दुःखात राहील, पण एकदम जो आत्म्याला एकदम शांती तुम्ही करून दिली की नाही त्यांना समाधान वाटून राहिलं मला. खूप मस्त आहे. चमत्कारच आहे एक प्रकारचा हा जो अभ्यास ज्याने केला प्रकारचा, हा जो रोगी व्यक्ती आला त्याच्या जीवनात एकदम चमत्कारच घडते ना हा. नाही तर डॉक्टरपाशी जाऊन जाऊन केमिकलच्या गोळ्या मेडिसिन घेऊन तो अजून रोगी होतच राहते, बरोबर. तो निरोगी होतच नाही. होतच नाही. पण एक वेळ जर का तो तुमच्याकडे आला 2-3 दिवसामध्ये त्याने इलाज केला तर एकदम ठणठणीत चालणार तो इथून. आता पहिल्या दिवशीच तुम्हाला किती % आराम पडला तरी महाराज? 90% आराम पडला मला. मग 3 दिवसाची जरूरतच नाही. जरूर नाही. खरंच नाही, 3 दिवसाची पण जरूरत 3 नाही. दिवस कशासाठी बोलावतो माहिती का मी? हा 3 दिवस बोलायचं कारण म्हणजे Relax पहिल्या दिवशी होण्याचं. पेशंट भेटे, हम्म. लेडीज असो म्हातारा हा, असो, बरोबर. अलग अलग म्हणजे हो. भेटे. जो एक्सरसाइज पहिल्या दिवशी शरीर खुलत नाही त्याचं, शरीर खोलत तर नाही. पहिल्या दिवशी नॉर्मल करतो मग बरोबर आहे. दुसऱ्या दिवशी मग त्याचं शरीर पण तो दुसऱ्या दिवशी काय करते डॉक्टर साहेब असेच करतात आता. हो माहिती. म्हणून मग त्यांच्या शरीराच्या हिशोबानं मग दुसऱ्या दिवशी मी मोकळं झालं, बरोबर. मग अजून दुसरी ट्रीटमेंट देतो. आणि तिसऱ्या दिवशी मनस्थितीनुसार सुद्धा एकदम क्लीन. त्याची मनस्थिती पाहत पेशंट. आता आमचे मामा स्वतः झोकून आले होते ना, जसे की ते कुबडं, मला वाटलं होतं की बा यांनी कुबडं होते काय, नागल झालेच हे पण नागलकर, पण कसा एकदम चमत्कारिक रीतीनं आज एकदम सरळ झाले ते. म्हटलं अरे ते चमत्कारच झाला. म्हटलं प्रश्न होता तो मोठा डोक्यात की कसं काय नील होतील. म्हटलं बा तुम्ही योगासन करा, प्राणायाम करा. ते म्हणे वेळच नाही म्हणे. मग त्यांना तुमचं नाव सांगितलं कोणतरी, म्हणे बर्गड डॉक्टरकडे जा म्हणे, ते तसा होईल इलाज. तर त्यांना खूप आराम पडला मामा. आपल्या इथं फक्त एक बोर्ड लावलेला आहे घराने बस.